स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। तर आज मी इथे तुम्हाला झटपट सोपी आणि त्यात कडक बिलकुल न बनणारी अशी शेव ही माझी आई इथे करून दाखवणार आहे। खूप सोपी रेसिपी आहे, खूप छान आहे। तेल पाणी मिक्स करून आपण रेसिपी पुढे पाहणारच आहोत। पण अजून तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर लाल बटन दाबून पटकन सबस्क्राइब करा आणि बेलच्या घंटेला दाबून ठेवा अशी छान छान रेसिपीज पाहण्यासाठी। तर रेसिपी आपण चालू करूया। तेल इथे जेवढं घेतलेलं आहे तेवढंच पाण्याचं प्रमाण सेम घ्यायचं आहे तुम्हाला। जेवढं समजा तुम्ही एक वाटी किंवा ग्लास ज्याने माप घेशाल त्याने सेम मापाने तुम्हाला तेल आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलाच्या ग्लासामध्ये सगळं तेल निघून यावं त्यासाठी तेच पाणी त्या ग्लासमधलं इथे टाकून दिलेलं आहे। आणि मिक्सरमध्ये आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे। एवढं सगळं मिक्सर उडेल एकदाच, त्यामुळे थोडंसं बाजूला काढून ठेवणार आहे याच्यातून आणि पहिले अर्धा अर्धा करून याला दोन पार्टमध्ये आता याला मिक्सरमध्ये याला फेटून घेतल्यासारखं करणार आहे। जर तुम्हाला मिक्सर नसेल वापरायचं तर तुम्ही बीटरने पण याला करू शकता बीट, आणि एकदम फ्लफी पण अजून तुम्हाला करायचं असेल तर बीटर तुम्ही वापरू शकता। पण झटपट आणि इन्स्टंट बनणारी शेव आहे आणि सोडा न वापरताच एकदम खुसखुशीत, एकदम तोंडात टाकल्यावरच विरघळणारी इतकी छान ही शेव बनते। नक्की तुम्ही करून बघा। आता पहिलं मिश्रण इथे फेटून झालेलं आहे। आता दुसरं राहिलेलं जे ग्लासामध्ये अर्धा अर्धा केलं होतं ते पण आता इथे याच्यात टाकून द्यायचं आहे आणि याला परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। तुम्ही जितकं जास्त फिरवाल तितकं जास्त फ्लफी ते होईल, एकदम फुलून येईल। जसं आपण तेल किंवा केकच्या बॅटरसाठी आपण फेटतो, व्हिप क्रीम करतो त्या प्रकारे हे होईल तुमचं। तर बीटरने पण तुम्ही करू शकता, मिक्सरमध्ये पण करू शकता। ज्यांच्याकडे बीटर नसेल त्यांना सरळ साधा मिक्सरमध्ये इथे दाखवलेला आहे। आता यामध्येच हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे। आता तुम्ही पहिले बेसन तुमचं यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन तुम्हाला टाकायचं आहे, एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे। आणि लाल तिखट तुम्हाला कसं आवडतं ते कमी जास्त ते तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकायचं आहे। आणि धना पावडर, जिरा पावडर पण याच्यात टाकून घ्यायची आहे। सोबतच ओवा इथे टाकते आहे। ओव्याची आणि लसणाची मी जसे मागच्या शेवमध्ये टाकलेलं आहे मिक्सरला फिरवून पेस्ट करून तुम्ही ती पेस्ट पण वापरू शकता। आणि यामध्ये लसण टाकलेलं नाही आहे, बिना लसणाची शेव इथे दाखवते आहे कारण लसणाची शेव यापूर्वी टाकलेली आहे। आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। आता यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन तुम्हाला घालायचं आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा। बेसन कशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे ते पण दाखवणार आहे, कारण नॉर्मल शेव आपण जे पीठ मळतो ते थोडं घट्ट असतं, पण हे तसं नाही आहे। आता अंदाजाने तुम्ही याच्यात हळूहळू बेसन टाकून घ्यायचं आहे आणि थोडं मग तुम्ही चव चाखून त्याच्यामध्ये मीठ नंतर ॲड करू शकता, तुम्हाला जसं तिखट मीठ लागेल तसं। पण पहिलेच अंदाजाने तुम्ही त्या आपण जे मिश्रण केलं होतं त्यामध्येच तिखट मीठ व्यवस्थित घालून घ्या। लसण टाकायचं असेल तर लसण टाकू शकता, याच्यात व्हेरिएशन्स करायचे असेल तर तुम्ही तुमच्या मनाने करू शकता। पालक, लसण, पुदिना कोणती तुम्हाला जी शेव लागेल ती तुम्ही बनवू शकता, पण एकदम छान होते। बिलकुल फेल न जाणारी रेसिपी आहे, एकदम छान रेसिपी आहे। त्याला मळून घ्यायचं आहे, मळून पण नाही घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते नंतर। आता तुम्ही बघू शकता जसं लागेल तसं याच्यात आता आम्ही पीठ ॲड करत चाललेलो आहे। एकदम सगळं पीठ टाकून दिलेलं नाही आहे। आणि नॉर्मल शेव आपण जी मळतो ते कडक पीठ मळतो कणकेसारखं, कणकेपेक्षा थोडं पातळ, पण हे जे पीठ आहे ते तुम्हाला या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आणि चमच्यानेच याला आपल्याला भरावं लागणार आहे। तेल गरम करत ठेवायचं आहे शेव तळण्यासाठी। तर तेल आम्ही इथे गरम करत ठेवलेलं आहे आणि नॉर्मल आपला जो साचा आहे तो नेहमीचा शेवचा तो इथे तुम्ही वापरायचा आहे। आता आम्ही नेहमी जेव्हा शेव बनवतो तेव्हा एखादी थोडी अर्ध पीठ आम्ही जाड शेव बनवतो आणि अर्ध्या पिठाची आम्ही बारीक शेव बनवतो। तर तुम्हाला अजून पण बारीक आवडत असेल तर तुम्ही याच्यात साचा वापरू शकता बारीक, कारण हे दाबायला त्रास बिलकुल होणार नाही, कारण हे मिश्रण जे आहे आपलं ते एकदम घट्ट नाही आहे, पातळ आहे, त्यामुळे शेव बारीक पण करायला इथे त्रास होणार नाही आहे। तर साच्यामध्ये आता इथे पीठ भरून घेतलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने। आणि आता आपल्याला नॉर्मल जसं शेव ही जी नेहमी आपल्याला डिरेक्टली तेलामध्येच तळावी लागते त्याप्रमाणे आता ही शेव इथे तळून घेणार आहे। आणि केल्यानंतर तुम्ही भरपूर दिवस 15 ते 20 दिवस तसं जास्त दिवस पण राहते, पण नंतर तेलाचा वास येतो त्यामुळे तुम्ही टिकवून ठेवू शकता। पण नक्की एकदा ह्या प्रकारे तुम्ही करून बघा, शेव खरंच खूप छान एकदम तोंडात टाकल्यावर विरघळणारी लोण्यासारखी ही शेव होऊन जाते। तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, चेक केलेलं आहे आणि त्यामध्येच आता डिरेक्टली इथे शेव इथे करून घेणार आहे। पहिले इथे बारीक साच्याने इथे शेव करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये। आणि हिला तळायला पण बिलकुल वेळ लागत नाही। जेव्हा तुम्ही ही शेव भाजीमध्ये खाल तेव्हा पण खूप छान शेव लागते, बिना सोडा न वापरता। बाजारपेक्षा पण छान शेव ही बनते। जसे तुमचे बबल सगळे खाली बसले की समजायचं तुमची शेव होत आलेली आहे। आणि थोडासा पिंकिश गोल्डन ब्राऊन रंग येऊस्तर तुम्हाला हे व्यवस्थित मग तळून घ्यायचं आहे। तर आता हे बबल थोडे थोडे दिसत आहे तुम्हाला, ते सगळे जाऊस तर आम्ही शेव याच्यात ठेवणार आहे। आणि मग तेल सगळं खाली चाललं जातं
आणि त्यानंतर शेव फक्त वर येते, तेव्हा समजायचं की शेव तुमची बनवून इथे तयार झाली आहे. आणि याला तुम्ही काढून ठेवू शकता चाळणीने, टिश्यू पेपरमध्ये किंवा कशामध्ये पण. इथे आम्ही आता जी दुरडी येते त्या दुरडीतच इथे काढून ठेवणार आहे. म्हणजे मग दुरडीमध्ये ठेवल्यावर तेल पण सगळं निघून जातं. तुम्हाला याच्यात नसेल ठेवायचं तर तुम्ही प्लेटमध्ये किंवा चाळणीमध्ये टिश्यू पेपरवर पण टाकू शकता. आणि आता त्यानंतर परत दुसरे आता राहिलेल्या शेव अशाच करून घेणार आहे. आणि तुम्हाला मी बारीक पण आणि जाड पण पुढं दाखवते व्हिडिओमध्ये. दोन्ही जाड जरी केली तरी ही शेव एकदम सॉफ्ट आणि क्रंची कुरकुरीत पण राहते, अशी मऊ पण पडत नाही. पण जाड जरी केली, बारीक जरी केली तरी खूप छान एकदम कडक बिलकुल पडत नाही शेव. नक्की हा प्रकार एकदा करून बघा आणि केल्यास तुम्ही मला फीडबॅक द्यायला नक्की विसरू नका. सोबतच माझ्या अशा छान छान रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लाल बटन दाबून. अशा छान छान नवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे पुढे. सोबतच आता ट्रेंडिंग केक्सच्या रेसिपी पण मी टाकलेल्या आहे. केक चालू आहे, त्यानंतर उन्हाळी पदार्थ, वाळवणाचे पदार्थ, आवळ्याच्या रेसिपीज मी टाकलेल्या आहे. हे सगळ्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील जर तुम्ही लाल बटन दाबून सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नाहीतर मग प्रत्येक वेळेला तुम्हाला माझ्या रेसिपीच्या चॅनलवर जाऊन बघावं लागेल. त्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जाड इथे आम्ही साचा बदलून घेणार आहे, प्लेट बदलून घेणार आहे साच्यामध्ये. आणि शेव बघू शकता तुम्ही एकदम हलकी आल्हाद हाताने एकदम तुटत आहे. ती बिलकुल बोट लावलं तरी तुटते आहे, पण मऊ पण न पडता कुरकुरीत पण छान झालेली आहे. लोण्यासारखी एकदम छान लागते ही. तर आता अशा प्रकारे साच्याच्या ते प्लेट बदलून आम्ही दुसरी पण तुम्हाला दाखवते मी आता शेव. तर मस्त आता शेव इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता साचा पण बदलायचा कसा ते सांगते, शेव करता करता दाखवते व्हिडिओमध्ये तुम्हाला. प्लेट इथे चेंज करून घ्यायची आहे. बारीक प्लेट काढून आता जाड प्लेट लावलेली आहे इथे. यापेक्षा पण अजून जाड येते आणि यापेक्षा एकदम बारीक पण येते. तुम्हाला जसा आकार आवडत असेल तशी तुम्ही करू शकता. आणि चमच्याने परत आता त्याच्यामध्ये हे शेवचं जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते चमच्याच्या साहाय्यानेच तुम्हाला भरावं लागेल, हाताने हे जमणार नाही. आणि थोडंसं मग हाताने त्याला प्रेस करून करून तुम्हाला असं भरून घ्यावं लागेल. एकदम हाताने भरायला जमणार नाही कारण हे पीठ पातळ असतं. तर आता जाड शेव पण तुम्ही अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला काढून घेऊ शकता. आणि एकदम छान शेवभाजीमध्ये किंवा शेवची चटणी म्हणा, शेवचे तुम्ही भेळमध्ये कशामध्ये पण याला वापरू शकता. तुमच्या व्हेरिएशन्स तुम्ही किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि बबल हे जे आलेले आहे ते बबल सगळे खाली बसून जातात, तेव्हा समजायचं तुमची शेव एका बाजूने व्यवस्थित झालेली आहे. आणि मग त्याला पलटी करून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. बिलकुल कमी वेळात ही शेव बनते. जवळजवळ 20-25 मिनटाच्या आतच ही शेव बनवून तयार होते. आणि तुम्ही बरेच दिवस मग खाऊ शकता. बाहेरचं सध्या तर बिलकुल खाऊ नका असं मी सजेस्ट करेल बाहेरच्या वस्तू. त्यामुळे घरीच तुम्ही लहान मुलं किंवा जेव्हा घरात तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही अशा छान छान पटकन होणाऱ्या रेसिपीज घरीच तुम्ही करून खा, बाहेरचं खाऊ नका. तर आता अशा पद्धतीने ही पण शेव व्यवस्थित तळून घेणार आहे. आणि बारीक आता आम्ही जास्त काढणार नाही आहे, जाडच काढणार आहे कारण भाजीमध्ये पण ही मग वापरता येते शेवच्या भाजीमध्ये. तर सगळी शेव आता आम्ही इथे बनवून घेतलेली आहे. आणि आता याला डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता थंड झाल्यावर. तर शेवची ही झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. केल्यास फीडबॅक द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक नक्की थम्स अप द्या, शेअर करा, कमेंट करून सांगा. सोबतच लाल बटन दाबून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशा छान छान नवीन रेसिपीज पाहण्यासाठी. तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.